Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel, that is English for Learners. Dear students, in today's video we shall discuss warming up activities of the lesson The Thief's Story. Actually it is one of the lessons of 10 standards higher level English subject. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता 10वी SSC महाराष्ट्र स्टेट बोर्ड हायर लेवल इंग्लिश सब्जेक्टमधला एक लेसन आहे अँड दॅट इज अ थीफ्स स्टोरी, द थीफ स्टोरी. त्या स्टोरीची आपण वॉर्मिंग अप ॲक्टिव्हिटीज आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. ओके, बट बिफोर वॉचिंग दिस व्हिडिओ ॲज युजल आय रिक्वेस्ट यू डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब माय चॅनल. लेट्स गो, लेट्स स्टार्ट दिस व्हिडिओ. राईट, द थीफ्स स्टोरी, warming up activity. Okay, this activity is very important for your writing skill. तुम्हाला एक्झाममध्ये रायटिंग स्किलवरती जे क्वेश्चन्स विचारले जातात ते वॉर्मिंग अप ॲक्टिव्हिटीच्या रिलेटेड असतात. दॅट इज वाय दिस ॲक्टिव्हिटी इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द एक्झामिनेशन्स पॉईंट ऑफ व्ह्यू. लेट्स गो. Let's see the activity number 1. Read the following incident. Here one incident is described. इथे एक प्रसंग दिलेला आहे, त्याचं वर्णन केलेलं आहे. लेट्स सी द मीनिंग ऑफ दिस इन्सिडेंट. लोकेश हॅड ऑलवेज बीन अ क्लास टॉपर इन टेस्ट अँड एक्झामिनेशन. या इन्सिडेंटमध्ये लोकेश नावाचा एक स्टुडंट आहे आणि तो नेहमी एक्झामिनेशनमध्ये टेस्ट असू देत किंवा इतर कोणत्याही एक्झामिनेशनमध्ये तो ऑलवेज बिकम अ टॉपर, तो टॉपर येत असे. ओके, हावेवर म्हणजे असे असले तरी, हावेवर invariably he used fall means during exams to gain those high marks. Invariably means always, often. तो टॉपर येत असला तरी तो नेहमी काय करायचा, ही यूज्ड फॉल मीन्स म्हणजे तो वाईट मार्गाचा, चुकीच्या गोष्टींचा, ॲट मीन्स लाईक अ चिटिंग करणे, कॉपी करणे, अशा मार्गांचा तो यूज करायचा ड्युरिंग एक्झाम्स म्हणजे परीक्षेच्या वेळी. कशासाठी? टू गेन दोज हाय मार्क्स, द टॉपर मार्क्स, जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी. गेन मीन्स टू अक्वायर, मिळवण्यासाठी तो चिटिंग करायचा आणि तो फर्स्ट यायचा. ओके, वन्स ऑन द डे ऑफ हिस्ट्री एक्झामिनेशन, एकदा काय झालं की इतिहासाची परीक्षा होती. ओके, लोकेश रिअलाइज दॅट हिज क्लासमेट, लोकेशला थोडंसं रिअलाइज झालं, त्याला जाणीव झाली. कशाची? हिज क्लासमेट, त्याचा एक वर्गमित्र होता, अँड अ फ्रेंड फरहान केम ऑल प्रिपेअर्ड फॉर मॅथ्स इन्स्टेड ऑफ हिस्ट्री. त्याचा एक मित्र आणि दुसरा एक फरहान नावाचा मित्र, ते एक्झामसाठी आले होते, पण कशा प्रकारे? केम ऑल प्रिपेअर्ड, चांगली तयारी करून आले. फॉर विच सब्जेक्ट? मॅथ्स. बट दॅट डे इट वॉज हिस्ट्री एक्झामिनेशन. इतिहासाचा पेपर होता, पण ते मॅथ्सची तयारी करून आलेले होते. इन्स्टेड ऑफ हिस्ट्री, इन्स्टेड ऑफ म्हणजे त्याऐवजी, हिस्ट्री किंवा हिस्ट्रीच्या ऐवजी दे वेर वेल प्रिपेअर्ड फॉर मॅथ्सची तयारी करून आलेले होते. आणि ही गोष्ट लोकेशला रिअलाइज झाली, त्याला अवेअर ऑफ झाला तो. फरहान हॅड बिकम डेस्परेट, आणि यामुळे फरहान बिकम अँक्शियस, तो अस्वस्थ झाला, चिंतेमध्ये आला की व्हॉट टू डू. हिस्ट्रीचा पेपर आहे अँड ही वॉज वेल प्रिपेअर्ड फॉर मॅथ्ससाठी तो तयारी केली होती. सो लोकेश ऑफर टू लेट हिम कॉपी फ्रॉम हिज ॲन्सर शीट, आणि म्हणून लोकेश काय म्हणाला, ही ऑफर्ड, त्याने त्याला ऑफर केली. कशासाठी? लेट हिम कॉपी फ्रॉम हिज ॲन्सर शीट सिन्स फरहान सॅट जस्ट बिहाइंड हिम. फरहान त्याच्या पाठीमागेच होता एक्झाम हॉलमध्ये, म्हणून त्याने काय ऑफर केले की तू माझ्या ॲन्सर शीटमधून कॉपी करून लिहू शकतो. सो ही ऑफर हिम टू कॉपी फ्रॉम हिज ॲन्सर शीट. बट व्हॉट हॅपन नेक्स्ट? फरहान रिफ्यूज्ड, फरहानने यासाठी नकार दिला, नॉट ॲक्सेप्टेड हिज ऑफर. ही सेड, तेव्हा तो म्हणाला, फरहान म्हणाला, त्याचा मित्र काय म्हणाला, इट्स ऑल राईट इवन इफ आय गेट अ 0. ठीक आहे, मला 0 जरी मिळाले तर इट्स ओके, बट आय कॅन कॉल इट माय ओन 0 जरी मार्क्स मिळाले तरी मी म्हणू शकेल की माझे स्वतःचे 0 मार्क्स आहेत, मी मिळवलेले आहेत. आय डू नॉट वॉन्ट टू स्कोर अ सिंगल मार्क अनअर्ड, मला एक सुद्धा मार्क्स स्कोर करायचा नाही. अनअर्ड मीन्स विदाऊट हार्ड वर्क, विदाऊट स्टडी, अभ्यास न करता, हार्ड वर्क न करता एक देखील मार्क्स मला चुकीच्या मार्गाने मिळवायचा नाही आहे.
सो ही रिफ्युज्ड हिज ऑफर, त्याने दिलेली ऑफर त्याने रिफ्यूज केली. चीटिंग इन एक्झाम्स इज फॉर कॉवर्ड्स नॉट मी. तो म्हणाला की एक्झाममध्ये चीट करणं, कॉपी करणं हे कॉवर्ड लोकांचं काम आहे, भित्र्या लोकांचं काम आहे, नॉट फॉर मी, हे माझ्यासाठी नाही आहे. सो दिस इज अ डायलॉग ऑफ फरान. हे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीचसाठी हा पॅरेग्राफ तुम्हाला विचारला जाऊ शकतो. दीज वर्ड्स म्हणजे हे शब्द वेर टर्निंग पॉईंट इन लोकेश लाईफ. असं ते फरानचं ऐकल्यानंतर फरानच्या जीवनामध्ये एक सडन चेंज झाला त्या शब्दामुळे. त्याला खूप म्हणजे हर्ट फील झालं. वर्ड्स वेर टर्निंग पॉईंट इन लोकेश लाईफ. ही गेव अप चीटिंग फॉर एव्हर. आणि ते त्या दिवसापासून गिव अपचा पास्ट टेन्स गेव अप. गेव अप म्हणजे सोडून दिलं. चीटिंग करणं एक्झाममध्ये, फॉल्स रिसोर्सचा यूज करणं, वाईट मार्गांचा यूज करणं त्याने पूर्णपणे बंद केलं, गिव ऑफ केलं. फॉर एव्हर ही वर्क हार्ड फॉर व्हॉट ही डिझायर्ड. जे काही त्याला मिळवायचं सक्सेस, हाय स्कोर, त्यासाठी तो हार्ड वर्क करू लागला. अँड नेवर एव्हर यूज फॉल्स मेजर्स टू अक्वायर एनिथिंग. काही पण मिळवण्यासाठी, हाय स्कोर असू दे किंवा एक्झाममध्ये टॉप येण्यासाठी त्याने फॉल्स किंवा चुकीचा मार्ग करणं बंद केलं. सो दिस इज वन इन्सिडंट विच इज डिस्क्राइब्ड हिअर. अँड या पॅरेग्राफवरती आता पुढे काही ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. ए, इन द गिवन स्टोरी, ओके, विच वर्ड्स ऑर फ्रेजेस. फ्रेजेस म्हणजे एक ग्रुप ऑफ वर्ड्स, ज्याला आपण वाक्यप्रचार मराठी बोलतात. कोणते शब्द किंवा फ्रेजेस कॅन बी रिप्लेस्ड बाय द फॉलोइंग वन्स. इथे जे वर्ड्स दिलेले आहेत त्याला आपण रिप्लेस म्हणजे सिमिलर वर्ड्स पॅरेग्राफमधून कोणतेही लिहू शकतो. फॉर एक्झाम्पल, बिकेम अवेअर. अवेअर होणे, जाणीव होणे. बिकेम म्हणजे झाला, जाणीव झाली. आता कोणता आहे जाणीव झाल्यासाठी शब्द, तर इथे एक शब्द गेलेला आहे. ही बिकेम अवेअर ऑफ. अवेअर ऑफ म्हणजे रिअलाइज्ड. हा वर्ड गेला रिअलाइज्ड. इथे आपण काय लिहू शकतो, बिकेम अवेअरला रिअलाइज्ड. ओके. ऑलवेज, तर तिथे एक इनव्हॅरिएबली वर्ड्स केलेला आहे. हावेवर इनव्हॅरिएबली, इनव्हॅरिएबली ऑफन, ऑलवेज, नेहमी असे असले तरी तो नेहमी काय करायचा. ही यूज टू फॉल मीन्स ड्युरिंग एक्झाम्स. मीन इनव्हॅरिएबली इज द सिमिलर वर्ड्स फॉर, कशासाठी सिमिलर वर्ड्स आहे, ऑलवेज. ओके. व्हेरी अपसेट अँड हेल्पलेस. फरान बिकेम व्हेरी अपसेट अँड हेल्पलेस. विच वर्ड इज यूज्ड इन दॅट पॅरेग्राफ. अँड दॅट वॉज, ज्याला आपण म्हणू शकतो ना, कोणता वर्ड्स इथे गेलेला आहे, इथे बघा, डेस्पेरेट. He became desperate. Okay, so in this way similar words we have to write here. Without cheating, false measuring, without working for it, unearned हा शब्द गेलेला आहे. A sudden change, a turning point like this. Gain or achieve. Achieve means acquire, मिळवणे. So let's see the answer. Answer I have given here. Became aware, that is realized. Always, invariably. Very upset and helpless, desperate. Cheating, false means without working for it, unearned. You have to keep in mind. Sudden change, that means turning point in Farhan's life, that Lokesh life. Gain or achieve means acquire. So this activity we have completed here. Next activity on that paragraph, that is summarize the incident in 6 to 8 lines, making Lokesh the narrator. इथे काय करायचं, तो पॅरेग्राफ जो दिलेला आहे की लोकेश हा स्वतः ती स्टोरी नॅरेट करतो, या अर्थाने ती समराईज करा. परत तुम्ही शॉर्टमध्ये लिहा. फॉर एक्झाम्पल, आय वॉज ऑलवेज अ क्लास टॉपर. मी नेहमी क्लास टॉपर असायचो, क्लासमध्ये टॉपर असायचो. आता व्हॉट इज द स्टोरी. स्टोरी काय आहे, लोकेश हॅड ऑलवेज बीन अ क्लास टॉपर. सो इन प्लेस ऑफ लोकेश तिथे तुम्ही स्वतःला यूज करायचे. लोकेशच्या ठिकाणी काय, I had किंवा I always been a class topper. And exams. However, invariably he used fall means during exam. तो एक्झाममध्ये फॉल्स किंवा चिटिंग करायचा. तर he used in place of he we have to put I. I use fall means during exams to gain those high marks. So we have to change like this. Direct sentence तो indirect मध्ये करायचे असतात. Let's see the answer. तुम्हाला थोडीशी आयडिया मिळालेली आहे. आय वॉज ऑलवेज अ क्लास टॉपर इन टेस्ट अँड एक्झामिनेशन. सेंटेन्स ॲज इट इज, इन प्लेस ऑफ लोकेश वी हॅड पुट आय. हावेवर आय हॅव टू ॲक्सेप्ट दॅट इन आय इनव्हॅरिएबली यूज्ड he
शब्द वर्ड आलेला आहे. इथे आपण I invariably use false means to gain those high marks. Once on the day of the history examination, Farhan became desperate as he had come prepared for maths, and instead of history I offered. Lokesh offered, here we can put I offered to let him copy from his notebook, my notebook, because we use here my answer sheet, but Farhan refused, saying that he did not want to score. That I did not want to score, I do not want to score a single word. हा सेंटेन्स आहे, तर आपण इंडायरेक्टमध्ये केले. दॅट ही डिड नॉट वॉन्ट टू स्कोर अ सिंगल अनअर्न्ड मार्क, अँड दॅट चीटिंग वॉज फॉर cowards. This was the turning point in my life, in Lokesh's life or his life. Instead of his or Lokesh, we can put my life. And from that day, I gave up cheating. Lokesh gave up cheating. I gave up cheating and learn to work hard for whatever I wanted. So in this way, we can make change and can summarize the paragraph. So friends, I hope you might have liked this video. In next lecture, I will describe in detail, in simple way, the thief story हा जो लेसन आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सिम्पल वेमध्ये डिस्क्राईब करून एक्सप्लेन करून देणार आहे. अँड आफ्टर दॅट वी शॅल डिस्कस इट्स English workshop or the questions or exercise. Okay. I hope you might have liked this video. If you liked, please share and like it. And if you have any suggestions for me, write in comment box. Wish you good day. Take care. Thank you very much.